एका योद्ध्याप्रमाणे त्यांनी आजाराशी संघर्ष केला, परंतु दुर्दैवाने आज त्यांचं दुःखद निधन झालं। खरं म्हणजे गिरीश बापट साहेब हे अतिशय ग्रासरूटपासून अगदी RSS पासून त्यांची सुरुवात झाली। नगरसेवक, आमदार, मंत्री, खासदार हा त्यांचा प्रवास अतिशय थक्क करणारा प्रवास आहे। शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। आणि सर्वांसोबत सगळे जातीपातीची धर्माची सगळ्या पक्षांच्या लोकांच्या बरोबर त्यांचे अतिशय प्रेमाचे संबंध होते, जिव्हाळ्याचे संबंध होते। त्यांनी नेहमीच माणसं जोडली आणि सगळ्यांना आपलंसं करून ठेवलं। सगळ्यांना हवा हवासा वाटणारा असा कार्यकर्ता नेता आम्ही गमावला। आजारी असताना देखील त्यांनी कसबा पोटनिवडणुकीमध्ये कर्तव्याला प्राधान्य दिलं, त्यामुळे प्रथम राष्ट्र, संघटन, नंतर व्यक्ती अशा प्रकारे त्यांचं ध्येय जे होतं त्यांनी अखेरपर्यंत ते पाळलं। त्यांना गिरीश भाऊ म्हणून आपण म्हणायचो। माझ्यासाठी देखील ते मोठ्या भावासारखे होते। माझी त्याची अतिशय जवळची मैत्री, स्नेहाचे संबंध होते। आम्ही सोबतच बसायचो आणि एक दिलदार माणूस, एक मोकळ्या मनाचा माणूस अशी त्यांची ओळख होती। ओटात एक त्यांनी कधी केलं नाही। आणि असा दिलदार मनाचा नेता आम्ही गमावला आहे, फक्त भारतीय जनता पक्षाचाच नाही।